आपण खूप वेळा म्हणतो ना, इंटरनेट स्लो आहे. पण खरंच स्लो काय असतं? बँडविड्थ कमी असते, डेटा रेट कमी असतो, की बॉड रेटचं काही रिलेशन आहे? आजच्या एपिसोड नंतर हे सगळे शब्द तुम्हाला क्लिअर आणि लॉजिकल वाटतील. त्यामुळे एपिसोड पूर्ण बघा. नमस्कार, मी पूनम आणि लॉजिकली चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण काही खूप बेसिक पण इम्पॉर्टंट कन्सेप्ट पाहणार आहोत. हे कन्सेप्ट नीट समजले तर पुढचे चॅप्टर्स आपोआप इझी होतील. म्हणून आज आपण एक्झाम्पल घेऊन स्लोली आणि क्लिअरली समजून घेणार आहोत. चला सुरुवात करू. प्रोटोकॉल म्हणजे काय? आता एक साधा विचार करा. जर मी मराठीत बोलले आणि समोरचा माणूस फक्त इंग्लिश समजत असेल तर आपलं कम्युनिकेशन होईल का? नाही. नेटवर्कमध्येही हेच होतं. कम्प्युटरला डेटा पाठवताना काही फिक्स रूल लागतात. हे रूल्स म्हणजे प्रोटोकॉल. प्रोटोकॉल ठरवतो की डेटा कसा पाठवायचा, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाठवायचा, किती स्पीडने पाठवायचा आणि मध्ये एरर आला तर काय करायचं. TCP, IP, HTTP, FTP हे सगळे प्रोटोकॉलचेच एक्झाम्पल्स आहेत. प्रोटोकॉलची डेफिनेशन सांगायची झाली तर प्रोटोकॉल इज अ सेट ऑफ रूल्स युज्ड फॉर डेटा कम्युनिकेशन. आता पुढचा टॉपिक बघूया. स्टँडर्ड ऑर्गनायझेशन्स म्हणजे काय? आता प्रश्न असा येतो, हे सगळे रूल्स कोण बनवतं? जर प्रत्येक कंपनी आपापले रूल्स बनवत बसली तर एक नेटवर्क दुसऱ्या नेटवर्कशी कम्युनिकेटच करू शकत नाही. म्हणून काही इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स असतात ज्या कॉमन स्टँडर्ड ठरवतात. त्यांनाच आपण स्टँडर्ड ऑर्गनायझेशन्स म्हणतो. ISO म्हणजे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर स्टँडर्डायझेशन, यांनी OSI मॉडेल दिला आहे. IEEE ही ऑर्गनायझेशन लॅन, इथरनेट आणि वायफायसाठी स्टँडर्ड बनवते. आपण वापरतो तो वायफाय म्हणजे IEEE 802.11 स्टँडर्ड आहे. ITU-T ही ऑर्गनायझेशन टेलिकम्युनिकेशन आणि मॉडेम रिलेटेड स्टँडर्ड्स ठरवते. ANSI अमेरिकन स्टँडर्ड ऑर्गनायझेशन म्हणजे स्टँडर्ड ऑर्गनायझेशनमुळेच आज सगळ्या जगात नेटवर्क्स एकमेकांशी कम्युनिकेट करत आहेत. पुढचा टॉपिक बघूया. बँडविड्थ म्हणजे काय? बँडविड्थ हा शब्द आपण खूप वेळा स्पीड म्हणून वापरतो, पण बँडविड्थ म्हणजे स्पीड नाही. बँडविड्थ म्हणजे चॅनल किती डेटा हँडल करू शकतो, म्हणजे डेटा वाहून नेण्याची मॅक्झिमम कॅपॅसिटी. एक सिंपल एक्झाम्पल बघूया. रस्ता मोठा असेल तर जास्त गाड्या एकाच वेळी जाऊ शकतात, पण रस्ता लहान असेल तर गाड्या कमी जातील. नेटवर्कमध्येही बँडविड्थ म्हणजे तो रस्ता किती मोठा आहे. बँडविड्थचे युनिट हर्ट्स असतं. बँडविड्थ जास्त असेल तर डेटा रेट चांगला मिळू शकतो, पण बँडविड्थ आणि डेटा रेट सेम नसतात. आता बघूया डेटा ट्रान्समिशन रेट म्हणजे काय. आता डेटा किती फास्ट जातो हे बघूया. एका सेकंदमध्ये किती बीट्स पाठवले जातात याला डेटा ट्रान्समिशन रेट म्हणतात. डेटा रेट आपण बीट्स पर सेकंडमध्ये मोजतो. उदाहरणार्थ, जर इंटरनेट स्पीड 10 Mbps असेल तर एका सेकंड्समध्ये 10 मिलियन बीट्स ट्रान्सफर होत आहेत. म्हणजेच काय, तर डेटा रेट म्हणजे ॲक्च्युअल स्पीड. आता बघू बीट्स पर सेकंड म्हणजेच BPS काय असतं. BPS म्हणजे बीट्स पर सेकंड. एका सेकंडमध्ये किती बीट्स नेटवर्कवर जात आहेत हे BPS सांगतं. BPS जास्त असेल तर डाउनलोड फास्ट होतो, व्हिडिओ स्मूथ चालतो आणि बफरिंग कमी होतं. पुढचा कन्सेप्ट येतो बॉड रेटचा. बॉड रेट हा टॉपिक थोडा कन्फ्युजिंग वाटतो. बॉड रेट म्हणजे एका सेकंडमध्ये किती वेळा सिग्नल चेंज होतोय. बॉड रेट बीट मोजत नाही, तो सिग्नल चेंजेस मोजतो. एक सिग्नल चेंजमध्ये एक बीट असायलाच हवा असं नाही. हे सिग्नल चेंजमध्ये 2 किंवा जास्त बीट्स असू शकतात. म्हणून बॉड रेट आणि बीट रेट वेगवेगळे कन्सेप्ट आहेत. बीट रेट सांगतो एका सेकंडमध्ये किती बीट्स ट्रान्समिट होत आहेत आणि बॉड रेट सांगतो एका सेकंडमध्ये किती सिग्नल चेंजेस होत आहेत. मॉडर्न कम्युनिकेशनमध्ये बीट रेट जास्त असतो, पण बॉड रेट कंपॅरेटिव्हली कमी असू शकतो. आज आपण कम्युनिकेशन सिस्टीममधले खूप महत्त्वाचे बेसिक टॉपिक बघितले. प्रोटोकॉल म्हणजे रूल्स, स्टँडर्ड ऑर्गनायझेशन्स म्हणजे रूल्स बनवणाऱ्या कंपनीज, बँडविड्थ म्हणजे कॅपॅसिटी, डेटा रेट म्हणजे स्पीड, बॉड रेट म्हणजे सिग्नल चेंजेस. हे बेसिक्स क्लिअर असतील तर पुढचे टॉपिक्स खूप इझी जातील. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत
मोड्स ऑफ कम्युनिकेशन, सिम्प्लेक्स, हाफ ड्युप्लेक्स अँड फुल ड्युप्लेक्स, रिअल लाईफ एक्झाम्पल सोबत. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लॉजिकलीला यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. चला भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.